कित्येक अशा रेसिपीज असतात, रेसिपीचं इनोव्हेशन कसं होतं किंवा नवीन रेसिपी तयार कशी होते, तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्ट्रीट फूड. स्ट्रीट फूडमध्ये काय होतं की एखादा कोणाला काहीतरी छान रेसिपी येत असते, तो करत असतो, कोणाचं तरी ऐकलेलं असतं, कोणाचं तरी पाहिलेलं असतं, त्याच्यातून तो करत असतो. करता करता चुकलेली जरी असली तरी ती रेसिपी लोकांना आवडते, तो पदार्थ अप्रतिम होतो, लोकप्रिय होतो आणि मग त्या पदार्थाची चलती सगळीकडे असते. मग आमच्या मंडळींची जबाबदारी असते की त्याचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा. असाच एक प्रकार आहे चुरा पाव. तर हा चुरा पाव म्हणजे नेमकं काय की ज्यावेळी बघा बटाटे वडे तळतात, तर बटाटे वडे तळताना जे काय छोटे छोटे बुंदी टाईप दाणे आजूबाजूला पडतात, तर तो चुरा खूप जमा होतो. तर लोणावळा किंवा मुंबई पुण्याला जाताना जी रेस्टॉरंट्स आहेत, तर तिथे त्या चुऱ्यापासून तयार केलेली चटणी प्रसिद्ध आहे. तुम्हाला मी दाखवली पण होती. पण तोच चुरा वापरून पावामध्ये लपेटून खाल्ला तर अप्रतिम लागतो. करूयात चुरा पाव. आणि त्यासाठी काही नाही, आपल्याला बटाटे वडे तळताना जे पीठ आपण भिजवतो ते भिजवून घेऊ. बेसन, मीठ, तेलाचं मोहन, पाणी. हळद, हिंग. सगळी तयारी आहे. आणि तळण्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे की काय करायचं आपल्याला फ्राय पावडर वापरायची आहे. फ्राय पावडर टाकल्यामुळे तेल होईल हलकं. त्यामध्ये तळत असणारा जो काही पदार्थ आहे तो कमी तेल घेऊन बाहेर येईल. छान रेसिपी आपली जी आहे ती कमी तेलामध्ये होईल. आणि याबद्दल जर अजून तुम्हाला विशेष माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. आता या पिठात वडा तळतात, पण आपण वडा तळत नाहीच आहे. आपण डिरेक्टली हे पीठ असं हाताने याच्यामध्ये पाडणार. तर या सगळ्या भांड्यांचे काही प्रकार आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. मास्टर रेसिपीजचं जे स्टोअर आहे त्याच्यामध्ये खास तुमच्यासाठी काही जुनी भांडीसुद्धा आणलेली आहेत आणि काही नवीनसुद्धा आहेत. ही सगळी तुम्हाला जर हवी असतील तर खाली व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. अशा प्रकारे ही सगळी भांडी तुम्हाला सहज उपलब्ध होतील. आता आपल्याकडे बघा हा चुरा तयार आहे. त्यानंतर ही हिरवी चटणी आहे. तर या हिरव्या चटणीत हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लिंबाचा रस आणि थोडी साखर अशी घातलेली आहे. त्यानंतर ही लसूण चटणी, सुकी लसूण चटणी. तर या दोन्ही रेसिपीज आपल्या चॅनलवर दाखवलेल्या आहेत. आधी लसूणची चटणी आपण दाखवलेली आहे, त्यानंतर हिरवी मिरचीची चटणी बरेच वेळा दाखवली, पण यामध्ये लसूण फक्त घातलेलं नाही, फक्त आलं, साधारण एक 4 चमचे आल्याची पेस्ट, त्याच्यानंतर एक 4-5 हिरव्या मिरच्या आणि एक वाटीभर कोथिंबीर.
हे एकत्र बारीक करायचं, मीठ घालायचं, लिंबू पिळायचं, थोडी साखर घालायची, म्हणजे आंबट गोड अशी ही चटणी, हिरवी चटणी. आणि आता आपल्याला गरज आहे ती पावाची, पावण. फ्रेश पाव, हिरवी चटणी, लसूण चटणी, या चुऱ्या पावची अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा जो चुरा पाव मी खाल्ला तो आमचे मित्र शेफ पराग कान्हेरे यांचा बिग वडापावमध्ये, आणि कोथरूडमध्ये त्यांचा ते बिग वडापाव आहे, तिथे हा चुरा पाव मिळतो. तुम्ही नक्की खा. अजूनही वड्याचे बरेच वेगवेगळे प्रकार आहेत, तर तिथे खा. असाच असेल, थोडा बहुत जास्त चांगलाही असेल, पण खा मात्र नक्की आणि खिलवा, बनवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जमलं तर मास्टर रेसिपीज.